Check out primefeed.in, your ultimate gateway for news, entertainment, tech, auto, and fashion. तुम्हाला पण आणि सगळ्यांना इकडे माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं सगळ्यांना नवीन वर्षांची शुभकामना. पहिल्यांदा नाही, पहिले पण गेलो आहे मी. मला कुठलं ते शो होतं झीचा शो होता, काय नाव, चला हवाई होतं, ते आता बंद झालं काय, परत सुरू होतं ते, एक सीझन संपलं असेल. बरं, मला ॲक्च्युली I wanted to come in this show because मला एक तर संगीत आवडतं अँड ऑब्वियसली मला आपल्या फिल्मची प्रमोशन पण करायची आहे. मला सांगायचं आहे लोकांना की व्हॉट पॅडमॅन इज ऑल अबाउट. एक असा सब्जेक्ट आहे, एक टॅबू सब्जेक्ट आहे की कोणी बोलतच नाही आणि सॅनिटरी पॅडबद्दल कोणीच बोलत नाही. And that I want to bring it in front of the audience. I want to tell people about it, that it is as normal as getting a cough or a cold. Just like that you get your periods and that is it. मी तर फक्त तेच बोलायचं त्यांच्याबरोबर आणि सांगायचं आहे. सो आय थॉट हे जे प्लॅटफॉर्म आहे सारेगामाप, हे इट्स अ बिग प्लॅटफॉर्म आणि पूर्ण महाराष्ट्र हे बघतात हे प्रोग्राम. आणि मग मला वाटलं की मला असं जायलाच पाहिजे. हे फ्लॅश करू नको ना, थांब ना थोडा वेळ, थांब. हां सांग. असं म्हणजे मला जास्त गाणे येत नाही मराठीचे, मला हे पण ते डबल मिनिंग गाणं येतं. ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब. सॉरी पण मला ते गाणं येतं, दॅट्स इट. अरे ह्याला पण विचारू दे ना काय. नहीं, मैं इन लोग तो बहुत अच्छे सिंगर हैं. मैं कोई टिप देने आया नहीं उधर. मैं इधर अपने प्रमोशन करने के लिए आया हूँ और इनको गाते हुए सुनूंगा, मज़ा आता है. और मैं आई ऑलवेज एनवी, मेरे को बहुत अच्छा लगता है जब कोई अच्छा गा सकता है. तो मुझे, क्योंकि मेरी आवाज़ इतनी अच्छी नहीं है, मैंने तो एक दो वो तो क्या कहते हैं उसको, ऑटो ट्यूनिंग के हिसाब से मेरी आवाज़ को उठाई है. ऐसा कुछ मैं गाता नहीं हूँ अच्छा. तो लेकिन मेरे को बहुत अच्छा लगता है जब कोई सिंगर गाता है. आई फील दैट उसको भगवान की बहुत अच्छी देन है कि वो इतना अच्छा गा सकता है और लोगों का मनोरंजन कर सकता है. अक्षय जी, आपने पैडमैन की बात की और पैडमैन को यहाँ पे प्रमोट भी करेंगे. पैडमैन के साथ में पद्मावती की भी रिलीज डेट आई है, तो आप मानते हैं कि अब टफ कंपटीशन होने वाला है बॉक्स ऑफिस पर? नहीं, कंपटीशन नहीं है भैया, बहुत बड़ा दिन है, बहुत बड़ा हफ्ता है, बहुत सब फिल्में आ सकती हैं, दोनों फिल्में आ सकती हैं, ऐसी कोई बात नहीं है. And every film has the right to come whenever they want and I'm happy for them. अक्षय, बराच कालावधी झाला मराठी सिनेमा घेऊन नाही आलाय. हां, काय झालं? मराठी सिनेमा घेऊन नाही आला, बराच कालावधी झालाय, तर एखाद्या मराठी सिनेमाच्या प्रमोशन मध्ये कधी भेटणार आहात आपण? मी केलं होतं ना एक, पण त्याच्यानंतर ते आताच केलं होतं 2 आठवड्यापूर्वी. ते आपण माझी एक मिस्टर प्रमोद फिल्मची एक फिल्म आली होती, मी नाव विसरलो, देवा. तुम्ही कधी करताय सिनेमा? मी एक फिल्म प्रोड्यूस केलं होतं ना. आता कधी करायचं? आता नाही, आतापर्यंत नाही. मराठी सिनेमाबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही मराठी सिनेमा पाहता का? रिजनल सिनेमा खूप मोठा होतो, तरी मराठी सिनेमाविषयी काय मत? टू बी ऑनेस्ट, मैं तेरे को बोलूँ कि मेरे को मराठी सिनेमा, आई थिंक दे आर अ वेरी इंटेलिजेंट सिनेमा. मैं ये पहले भी बोल चुका हूँ और मैं समझता हूँ, मैंने कुछ फिल्में देखी हुई हैं मराठी एंड आई फाइंड देम वेरी इंटेलेक्चुअल and they are very deep films. I have seen couple of films and a lot of films. I think अभी से दो तीन फिल्मों के मेरे पास राइट्स भी हैं. मैं वो फिल्में बनाना चाहता हूँ, हिंदी में बनाना चाहता हूँ. So I have taken the rights of that film. So I find the Marathi cinema one of the best and intellectual cinema they make. आमच्यापर्यंत अशी बातमी पोहोचलेली की दादा कोंडकेंचा सिनेमाही तुम्ही करणार होता, त्यांच्याबद्दल निर्मिती करणार होता त्या मराठी सिनेमाची. ते कुठपर्यंत पोहोचलंय का? ते तुम्ही करताय का? ते आतापर्यंत चालू आहे, लिहिताचा म्हणजे सब लिखना चालू आहे. पण तुम्ही कराल? आय एम शुअर.
अच्छा असं काही प्लॅनिंग आहे हिंदी आणि मराठी फिल्म एकत्र असं काही सब्जेक्ट मनामध्ये आहे? काय झालं? दोन्ही फ्लोअरवर एखादा सब्जेक्ट येईल, हिंदी असेल आणि मराठी असेल, असं दोन्ही मिक्स करून असं नाही काही- आतापर्यंत नाही. आतापर्यंत हां जी सांगा. I'm sure the government is doing what it has to do, but I consider कि जो rural areas हैं हमारे देश में वे the 90% Sorry, last two questions. the 90% where people don't have, women don't have access to sanitary pad. I think I mean say the government should try and give them not tax free but balki give them free of cost. Because I believe, hey, this is my statement, I want to make it, women strong, country strong. That's it. आज तुम्ही आलेले त्या मुलांना भेटायला, जो जीतेगा उसको तो आपसे मिलने का मौका मिलेगा, लेकिन जो हारेगा नहीं कर पाएगा, टॉप सिंगल जो है विनर वो नहीं बन पाएगा, उसको आप क्या करेंगे? त्याला काय सांगू? See, this is just a competition, and इसमें ये नहीं है कि जो नहीं जीतेगा उसको कुछ नहीं है. I know many things. मैं बताता हूँ, मैंने इतना स्क्रीन टेस्ट दिया है. जब मैं फिल्मों में आने की कोशिश कर रहा था मेरे को नहीं मिला, और जिसको मिला वो नहीं बन पाया, मैं बन गया. सो ऐसा कुछ नहीं है. दिस इज नो हार्ड एंड फास्ट रूल. दिस इज जस्ट एक पड़ाव है जहाँ कभी कामयाबी नहीं मिलती है, लेकिन अगला पड़ाव बहुत बड़ा होता है. अक्षर कुठे आपण आता मराठी कार्यक्रमाबद्दल बोलतोय, तुमचं आणि महाराष्ट्राचं नातं कसं आहे, तुमचं आणि मुंबईचं नातं कसं आहे मोठ्या मॅच? माझं आणि मुंबईमध्ये मला सगळं भेटलं आहे. मी जेव्हा 4 वर्षाचं होतो तेव्हा इकडे आलो होतो, आणि मुंबईमधलं मी जेव्हा इकडे आलो होतो माझ्या बाबाला 500 रुपयाचं सॅलरी होती, आणि त्याच्यामध्ये 100 रुपये आम्ही रेंट भरायचो, आणि 400 रुपयेमध्ये पिक्चर पण बघायची एव्हरी सॅटर्डे. आणि त्याच्यानंतर मुंबई हॅज बीन सो ग्रेट, सो काइंड, सो गिविंग. सो वॉट एव्हर आय हॅव अचीव्ड, whatever I have in my career, in my life, I owe it to Mumbai. पण कुठे ना कुठे आपण मुंबईविषयी बोलतोय. या वर्षभरात म्हणजे 2018 मध्ये काय बदल झाले पाहिजे तुम्हाला मुंबईत, असं तुम्हाला वाटतं तुमच्या मते? Roads. Road. Road should be. That's it. Okay. मूवी की बात करें, Guys, Okay, I have to go live. मूवी की बात करें तो guys, live चल रहा है. आप बात कर रहे हैं सर सैनिटरी पैड्स की, जिसके पास इतने पैसे नहीं सर, आपकी मूवी उन तक कैसे पहुंचेगी सर? उनके पास कैसे पहुंचेगी? हाँ सर, देखो बहुत सारे तरीके हैं. दूरदर्शन है, जी वालों के पास मेरी सैटेलाइट डिजिटल है, और वहाँ जब वो फ्री ऑफ कॉस्ट दिखाएंगे, एंड लॉट ऑफ पीपल कैन सी इट. Just like how toilet have reached, I'm sure this movie will also